ऑन CC for subtitle. आज आम्ही आमगेल प्रीतीच्या सन्नापोळ करतास. ह्या रेसिपी 5 मीडियम साइज सन्नापोळ जाता. अर्ध कप ದೋಸೆ ರೈಸ್, 1 ಗಂಟೆ ತಿಂಬೆಲ ಪೂರ, 3 ಗುಡ್ಡೆ ಮಿಸಾಂಗಿ ತಿಕ್ಸಾಣಿಕ, ಕಲರ್ ಹಾಕ, 2 ಬ್ಯಾಡ್ಗೆ ಮಿಸಾಂಗಿ, ಸಣ್ಣ ಕುಡ್ಕೊ ಚಿಂಚಾಮ, 1/4 कप सोई, रुचीक मीठ आणि चिमटे उदागण घेऊन यात लाना वाटून घेऊया. मसाला दाट सांगा अथका तिंबेला तांदूळ धुवून घेऊन त्या उद्दा नेसून घेऊन हक्क घालून सोड्या. या मस्त लाना करची नका. हंग तांदूळ हाव मस्त लाना करताना चिके तरतरी धुवून घेतस. 1 कप शिंदिलेला कॅबेज, 1 कप पियाव सम मिक्स करून घेऊया. हंग पडे हा बिलकुल उद्दा घालली मस्त ड्राई असं. सणापोळ्याचे पीठ अशा सुका जाय जाल्यार कलर हाक काश्मीरी मिरसांगे पिठी. सणापोळ्याचे पीठ खाताना चिके मिरच्या सुका 5 मिनिट साईड धुवून घेऊया. हंग पडे 5 मिनिट नंतर हंग उद्दा सोडला तशी जलदीतल्या उणे उद्दा घालणं वाटोच्या पडे कायले तापल्यानंतर त्याल घाल घेऊन थोडे पीठ काढून कायलेशी थापोया. जाय जाल्यार दावल्यान ते पीठ घालेत. 1 टेबलस्पून तेल घाल घेऊन सन्न उजेरी 3 ते 4 मिनिट धमकून भाजून घेऊया. हांगा कलर चेंज जाता. वापस 1 टेबलस्पून तेल घाल घेऊन उमती घालून घेऊया. 1 2 3 वापस 1-2 मिनिट सन्न उजेरी भाजून घेऊया. सन्नापोळ शीत आणि दळतोय बेस्ट कॉम्बिनेशन. आमची वसरी सूट करून 3 वर्ष जाल्ले, 3000 सबस्क्रायबर्स जाल्ले. आमची वसरीक सपोर्ट केल्याक मस्त थँक्यू. तुम्ही सबस्क्राईब करणे जाल्यार प्लीज सबस्क्राईब करेन ती. आमगे व्हिडिओज बरे इष्ट जाल्यार शेअर करेन ती, व्हिडिओज लाईक करेन ती. थँक्यू. बाय. टेक केअर.